सामाजिक सलोखा जपणारा आणि उंच ताबूतासाठी प्रसिद्ध असलेल्या सांगलीच्या कडेगाव मोहरम कोरोनानंतर प्रथमच उत्साहात साजरा झाला. मात्र पावसाअभावी ताबूत मिरवणूक व भेटीला फाटा देत उत्सूच्या माध्यमातून ताबूतांचा प्रतिकात्मक भेटी सोहळा संपन्न झाला. मोहरम पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मानाचा सातभाई ताबूतजवळ प्रथम फातेहा देऊन धार्मिक विधी पार पाडण्यात आला. त्यानंतर मानाचा सातभाई ताबूतचा उत्सुक घेऊन देशपांडे, हकीम, बागवान, शेटे, पाटील, अत्तार, इनामदार, तांबोळी, सुतार, माईनकर, मसूद मातासह आदी तांबूत व पंजे बारा इमाम पंजे वगैरे ठिकाणी फातेहा देऊन धार्मिक विधी पार पाडण्यात आला. यावेळी प्रतिकात्मक भेटी सोहळा पाटील वाडा व मुख्य सोहळा सुरेश बाबा देशमुख चौक मोहरम येथे संपन्न झाला. कडेगाव येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मोहरम सण व यानिमित्त होणारे उंच ताबूत संपूर्ण देशात व राज्यात प्रसिद्ध आहेत. येथील मोहरमची परंपरा वेगळी आहे. या ठिकाणी मोहरम निमित्त 14 ताबूत बसवले जातात. त्यापैकी निम्मे ताबूत हिंदू बांधवांचे असतात. मोहरम सणानिमित्त होणाऱ्या गगनचुंबी ताबूतांची मिरवणूक व भेटी सोहळा हा देखील मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. परंतु मागील 2 वर्षात कोरोना या महामारीच्या संकटामुळे मोहरम सण शांततेत पार पडले होते. यावर्षी मोहरम सण उत्साहात साजरा झाला. मात्र मागील 2 दिवसात सतत कोसळत असलेल्या पावसामुळे लाकडी, बांबू व मातीच्या सहाय्याने बनवलेले गगनचुंबी ताबूतांचा गळाभेटी व मिरवणूक सोहळ्याला फाटा देत प्रतिकात्मक भेटी सोहळा संपन्न झाला. सालाबाद प्रमाणे कडेगाव मोहरम हा अति उत्साहात साजरा झाला. परंतु गळाभेटी न होता प्रतिकात्मक भेटीचा सोहळा अत्यंत आनंदात आणि उत्साहात साजरा झाला. 40 खेडचे खेड्याचे व संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या लोकांना हा सोहळा अगदी समाधानकारक पाहायला मिळाला. यातच आनंद मानून सर्व ताबूत बांधकरी व त्याचे मालक यांनी अगदी चोखपणे काम अहोरात्र केलेलं कामाची पोचपावती येणाऱ्या सर्व भाविकांनी दिली. त्याबद्दल त्या भाविकांचे कडेगाव मोहरमतर्फे व सर्व समाजाच्या तर्फे आणि ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचा जाहीर आभार मानतो. आणि यामध्ये करबल आणि बुधवार पेठ आणि शुक्रवार पेठ मेलमंडळ यांची सुद्धा अगदी कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडले. आणि असा हा मोहरमचा सण अगदी व्यवस्थितरित्या पार पडला. निसर्गानं शेवटी थोडी साथ दिली आणि त्यामुळंच हा मोहरमचा सण पार पडला. यात आमचं कडेगावकरांचं भाग्यच समजावं लागेल. शहरामधलं हिंदू मुस्लिम ऐक्याचं या देशामध्ये जगामध्ये एक अत्यंत मूर्तिमंत आणि ऐतिहासिक असा हा सोहळा मोहरम दरवर्षी या ठिकाणी होत असतो. पण गेल्या 2 वर्षामध्ये कोरोनासारख्या महामारीच्या संकटामुळं हा उत्सव साजरा करता आला नाही. एक भावना हृदयस्पर्शी अशा पद्धतीची या सणाच्या निमित्ताची सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून मी या मोहरमच्या निमित्तानं तमाम सगळ्या जनतेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. या उत्सवाच्या निमित्तानं भविष्यामध्ये या तालुक्यातल्या राज्यातल्या तमाम सगळ्या जनतेला सुख समृद्धी भरभराटीचं आणि आरोग्यदायी जीवन जावं अशी मी परमेश्वर चरणी या ठिकाणी प्रार्थना. ब्युरो रिपोर्ट SBN मराठी.